ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करत आहे। आजची आपली रेसिपी आहे राजगिऱ्याचे लाडू उपवासासाठी। तर त्याचं मी तुम्हाला साहित्य दाखवते। या हे मी राजगिरा घेतले आहेत। हे राजगिरा ना, ही वाटी 3.5 वाटी राजगिरा आहे आणि हीच वाटी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय। थोडं पाकासाठी आपल्याला तूप लागेल। 2 चमचे मी साखर घेतले आणि वेलची, इतकं साहित्य लागेल। आणि थोडंसं गुळाचा पाक करताना मी 2-3 चमचे पाणी टाकणार आहे। आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया। आता मी तूप टाकते 1 चमचा। आता गुळ घालते। हा आपला गुळ साधाच आहे, चिक्कीचा गुळ नाही, साधा गुळ आहे। आता मी 2-3 चमचे पाणी टाकते। आता ह्या गुळाची गोळी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। जरा मी चेक करते गोळी होते का त्याची। नाही, अजून वेळ आहे। आता मी 2 टेबलस्पून साखर घेतली आहे, ती पण टाकते। पाक तयार झाले की बघूया, पाकाची गोळी होते की बघूया। आता आपली आता गोळी तयार होते आपली। आता आपण राजगिरीच्या लाह्या ह्याच्यामध्ये सोडूया। आता काम फास्ट करायचं। पहिले शेंगदाणे टाकते मी। शेंगदाणे टाकल्यावर मी वेलची पावडर टाकते। आधी हे हलवून घेते आणि आता मी लाह्या टाकते। आता मी हे मिश्रण परातीत काढून घेतले लाडूचं आणि पाणी घेतलंय। हाताला पाणी लावून लाडू वळायचे, नाहीतर मग चटका लागू शकतो। लाडू वळून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला। कशी वाटली आजची रेसिपी राजगिऱ्याचे लाडू। हे लाडू असे तुम्ही पण करा आणि हेल्दी आहे ते, आपण कधीही खाऊ शकतो डाएट म्हणून। आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा। लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। आनंदी राहा, खात राहा, माझ्या रेसिपी पाहत राहा। थँक्यू।